नमस्कार मैत्रिणींनो, साचित मॉम किचन मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत गव्हाच्या पिठाचा पौष्टिक आणि टेस्टी शिरा। चला तर मग साहित्य पाहूया। मी 1 वाटी गव्हाचे पीठ घेतलेले आहे, रोजच्या चपातीत वापरतो ते। 1 वाटी गूळ घेतलेला आहे, 1 वाटी तूप घेतलेले आहे, ही वेलची पावडर आहे। या वाटीच्या मापाने गव्हाचे पीठ घेतलेले आहे 1 वाटी, 1 वाटी गूळ घेतलेला आहे आणि 1 वाटी तूप घेतलेले आहे आणि याच वाटीच्या मापाने 2 वाटी आपण पाणी घेणार आहोत। आपण गॅसवरती एक पातेले ठेवलेले आहे आणि 2 वाट्या त्याच्यामध्ये पाणी टाकलेले आहे। आता त्याच्यामध्ये आपण 1 वाटी घेतलेला गूळ टाकूया। तुम्हाला कमी गोड असेल तर आवडत असेल तर तुम्ही गूळ थोडा कमीही घेऊ शकता किंवा साखर आवडत असेल तर साखरही घेऊ शकता। आता हा गूळ आपल्याला पाण्यामध्ये विरघळून घ्यायचा आहे, फक्त विरघळून घ्यायचा आहे। आपली कढई गरम झालेली आहे, आता आपण त्यात तूप टाकूया। तूप गरम झालेलं आहे, आता आपण 1 वाटी घेतलेलं गव्हाचं पीठ टाकूया। पीठ भाजताना गॅस मंदच ठेवायचा आहे आणि सतत हलवत राहायचं आहे। छान सुगंध येईपर्यंत आपण पीठ छान भाजून घेणार आहोत। आपण वितळून घेतलेलं गुळाचं पाणी आपण गाळून घेऊया, कारण गुळामध्ये काही कचरा खडे वगैरे असतात, त्यामुळे गाळून घ्यायचं आहे। आपलं छान भाजून झालेलं आहे, त्याचा सुगंधही छान येत आहे। आता आपण गुळाचं पाणी जे करून घेतलेलं आहे ते त्यात टाकणार आहोत। गॅस बारीकच ठेवायचा आहे। थोडं थोडं करत टाकायचं आहे असं। गुठळे मोडून घ्यायचे आहेत। तूपही बाजूला सुटलेलं आहे, कडेला चिकटतही नाहीये, म्हणजे आपला मऊसूत असा पिठाचा शिरा तयार आहे। आता आपण गॅसची फ्लेम बंद करूया। थोडी वेलची पावडर टाकूया, मिक्स करून घेऊया। तुम्हाला हवे असेल तर तुम्ही सुका मेवाही टाकू शकता, काजू, बदाम, पिस्ता। आपला पौष्टिक आणि टेस्टी गव्हाच्या पिठाचा शिरा तयार आहे। तुम्हाला जर का माझ्या रेसिपी पाहायला आवडत असेल तर माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। चला तर मग पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी सोबत। तोपर्यंत पौष्टिक खा आणि मस्त रहा। धन्यवाद।